श्रावणी बाळ, तुला माझ्याबद्दल काय काय ऐकायला मिळालं असेल ना, याची कल्पना करू शकते मी। तुझी आई चारित्र्यहीन होती, ती साहेबांना सोडून पळून गेली, जाताना दागिने चोरले, एवढ्याशा जीवाला वारावर सोडून निघून गेली। हे सगळं ऐकून तुला माझी लाज वाटली असेल, राग आला असेल, पण बाळा, तुझी आई शपथ घेऊन सांगते की मी वाईट नाहीये, मी काही चूक केलेलं नाहीये। तू विश्वास ठेव अथवा नको ठेव, पण तुझी आई चुकीची नव्हती, हेच मला तुला सांगायचंय। तुला सोडून जाताना मला खूप यातना झाल्या, कसं सांगू तुला। आणि मी तुला खरं सांगू का, मी खूप काही गमावलंय। तुला सोडून जाताना मला खूप यातना झाल्या। एका गोष्टीची मला आजही खंत वाटते, मी माझ्या बाळाला अंगाई गीत गाऊन झोपू शकले नाही, माझ्या बाळाला भूक लागली तर खाऊ घालू शकले नाही। मला खूप खेळायचं होतं तुझ्यासोबत, तुझे बोबडे बोल ऐकून हरकून जायचं होतं, तुझ्या लुटूपुटूच्या खेळात सामील व्हायचं होतं मला। तू पहिलं पाऊल टाकत असेल तेव्हा तुझा हात धरायला मी नसेल, ही सल मला आतून पोखरत होती। अगं, तुझे पहिले शब्द ऐकण्यासाठी माझे कान आसुसलेले होते ग। तुला शाळेत सोडायला येणं, तुझ्या 2 वेण्या घालणं, तुझ्या सुखात हसणं, आणि तू रडलीस की तुला घट्ट कुशीत घेणं, हे सगळं अनुभवायचं भाग्य माझ्या नशिबात नव्हतं। तुला जेव्हा भूक लागली असेल तेव्हा तुला कुणी भरवलं असेल का? आजारी पडल्यावर कुणी रात्री जागून काढले असतील का? या प्रश्नांनी मी रोज मरत होते बा। प्रत्येक आई आपल्या लेकीच्या लग्नाचं, तिच्या भविष्याचं स्वप्न बघते। मी फक्त तुझा चिमुकला चेहरा आठवून दिवस काढलेत ग। तू जन्माला आलीस तेव्हा वाटलं होतं की जगातली सगळ्यात नशिबान आई मीच आहे। तू मोठी झाल्यावर तुझ्यासाठी खूप काही करायची स्वप्न रंगवली होती मी, जे मला माझ्या आयुष्यात करता आलं नाही ते तुला मिळावं यासाठी झटणार होते मी, पण माझं नशीब फिरलं आणि सगळं एका क्षणात संपून गेलं ग। आयुष्याचा एक भागच राहून गेला, आपल्याला एकमेकींपासून हिरावून घेण्यात आलं, सगळं सुटलं, सगळं राहून गेलं। बाळा, मला तुझी खूप आठवण येते, तू माझं काळीज आहेस। मला आयुष्यात दुसरं काही नको होतं, साहेबांसारखा प्रेमळ नवरा आणि माझी ही परी, बस। पण आपल्या संसारात अलकनंदा नावाच्या बाईने विष घालवलं।